नमस्कार प्रिय भक्तांनो श्री दत्तगुरु महाराज यांचा हा चमत्कारी आणि शक्तिशाली मंत्र ऐकून मन खूप प्रसन्न झाले लाखा एवजी एवढे पैसे मिळाले की मला त्याची अपेक्षा ही नव्हती श्री दत्तगुरु महाराज यांचा हा मंत्र खूप फायदेशीर आहे हा मंत्र नेहमीपेक्षा अधिक शक्तिशाली आणि चमत्कारी आहे या मंत्राचा उच्चार ऐकल्यावर भक्तांची इच्छा लवकर पूर्ण होते पहिले मलाही वाटायचे की या मंत्रांचा काहीच फायदा होत नाही हे सर्व काही खोटे आहे त्यात काहीच फायदा नाही तो फक्त वेळेचा अपव्यय आहे पण तस नाही आहे आता मला समजले की ते खरे आहे कारण आज या मंत्राचा मला खूप फायदा झाला आहे मंत्रांमध्ये खूप शक्ती असते जर तुम्ही मंत्रांच्या नियमांचे खरे मनापासून पालन केले तर ते आपल्यासाठी चांगले असते इथे काही लोकांना वाटते की मी इथे दोन मिनिट मंत्र ऐके आणि मला लगेच चमत्कार दिसेल पण तसे नाही आहे यासाठी मनापासून मंत्र जप पूर्णपणे ऐकावे लागते तरच कुठेतरी जाऊन या मंत्राचा प्रभाव पाहायला मिळतो मंत्र ऐकताना मन लावून ऐकावा लागतो हा मंत्र ऐकताना श्री दत्तगुरु महाराज यांना तुमच्या मनातील इच्छा बोला श्री दत्तगुरु महाराज या मंत्राने तुमच्या मनातील इच्छा लगेचच पूर्ण करतील त्यामुळे तुम्हाला पैशाशी संबंधित सर्व समस्या लवकरच दूर होऊ लागतील हा मंत्र तुम्हाला श्रीमंत व्यक्ती बनवण्यास खूप मदत करील आजच्या दिवसापासून जो कोणी श्री दत्तगुरु महाराज यांच्या या मंत्राचा जप ऐकेल त्याला लगेचच अपार संपत्तीचा लाभ मिळेल त्याच्यासाठी संपत्तीचे दार सदैव उघडे असेल हा मंत्र जो कोणी पूर्णपणे ऐकेल त्याला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात इतके पैसे मिळतील की त्याला पुन्हा पैशांची गरज भासणार नाही तसेच जर त्याच्या आयुष्यात शत्रू वाढले असतील तर त्याला सत कोणत्या ना कोणत्या शत्रूची भीती वाटत असेल तर जर त्याला तो सत त्रास देत असेल तर हा मंत्र सत ऐकल्याने त्यांची या समस्येपासून त्वरित सुटका होईल या मंत्राने शत्रूला प्रथम सुधारण्याची संधी मिळते पण तो सुधारू शकत नसेल तर त्याला शिक्षा होते आणि मग तुमच्या आयुष्यात सुख शांती आणि समृद्धी सदैव येते भक्तांनो हा मंत्र ऐकून तुमचे भाग्य कायमचे बदलणार आहे जर बराच काळ झाला असेल तर तुम्हाला कोणताही मोठा आर्थिक फायदा झाला नसेल तर असे असल्यास आज तुमची पैशाशी संबंधित सर्व समस्यांपासून कायमची सुटका होईल आज तुम्हाला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात इतके पैसे मिळतील ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नसेल ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल सोप्या भाषेत सांगायचे तर आजचा दिवस तुमचे नशीब कायमचे बदलणार आहे नशीब ही अशी गोष्ट आहे की ती कधी बदलेल हे कोणीच सांगू शकत नाही म्हणूनच एखादी व्यक्ती नेहमीच शक्य तेवढे सर्व प्रयत्न करते एक दिवस आपले नशीब बदलेल आणि तोही एका झटक्यात करोडो मालक होईल या आशेने तो मंत्रोच्चार करत राहतो पण त्याचे श्रीमंत होण्याचे स्वप्न स्वप्नच राहते कारण त्याला श्रीमंत होण्याचा योग्य मार्ग माहीत नाही त्यामुळे लोक इकडून तिकडे भटकत राहतात म्हणूनच आज आम्ही तुमच्यासाठी श्री दत्तगुरू महाराज यांचा एक छोट्या पण अतिशय शक्तिशाली आणि चमत्कारी मंत्र घेऊन आलो आहोत जो ऐकायला खूप छान आहे या मंत्राने भक्तांचे नशीब एका क्षणात बदलते त्याला स्वतःलाच कळत नाही या मंत्राने घडत आहे श्री दत्तगुरु महाराज खूब आणि दयाळू है, है। जेव्हा त्यांना एखाद्याला श्रीमंत श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू आहे तो म्हणूनच भक्तांनो श्री दत्तगुरु या खास मंत्राने त्यांना प्रसन्न करूया भक्तांनो आजपासून तुम्हाला मोठा आर्थिक लाभ आहे त्याची किंमत हजारो किंवा लाख नाही तर करोडो रुपये आहे कारण हा मंत्र श्री दत्तगुरू महाराज यांचा आहे ज्याच्या नुसत्या इच्छेने माणसे गरिबीतून श्रीमंतीकडे प्रवास करू लागतात म्हणूनच जेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीला पैशाची गरज भासते तेव्हा तो काहीही विचार न करता श्री दत्तगुरु महाराज यांच्या या चमत्कारी आणि शक्तिशाली मंत्राचा जप करू लागतो लोक या मंत्राचा जप ऐकू लागताच जणू काही चारही दिशांकडून पैसा येऊ लागतो आणि एखाद्या काही क्षणातच करोडपती बनू लागतो श्री दत्तगुरु महाराज यांच्या या मंत्राचा जप करताना तुम्हाला तुमच्या मनावर नियंत्रण ठेवावे लागेल कारण या मंत्राचा उच्चार सुरू केल्यावर तुमचे मन विचलित होऊ शकते पण तुम्ही तुमच्या मनाचा ताबा सोडू नका तुमचे लक्ष इकडे तिकडे भटकले तरी चालेल पण कोणत्याही परिस्थितीत हा मंत्र अर्धवट सोडू नका तुमचे मन श्री दत्तगुरु महाराजांकडे असले पाहिजे आणि मग तुमच्या मनात श्री दत्तगुरु महाराजांना विनंती करून म्हणावे लागेल की होय देवा आता मला श्रीमंत कर देवा मला खूप संपत्ती दे घरातील गरीब मुळापासून नष्ट कर भक्तांनो आता तुमचे काम झाले आहे असे समजून घ्या मग तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही म्हणून जराही उशीर्ण करता या चमत्कारी आणि शक्तिशाली मंत्राचा जप ऐकायला सुरुवात करूया ओ नमो भगवते महायोगिनी अवधुताय श्री स्वामी समर्थाय नमहा ओ नमो भगवते दत्तात्रियाय िने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय िने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिनिवधुताय ीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिनेताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिनेथुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते भिनेताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय िने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय िने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय िने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिनि औधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय ीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिनेताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय िने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय िने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्री स्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय स्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय स्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिनेताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय िने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिनेताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय िने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोकिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय िने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिनेताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय ीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिनेऽवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिनेऽवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः O Heavens, o divorced, oh God, الجöl, ं नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिनि अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिनिवधुताय स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय श्री स्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिनेताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रियाय महायोगिनेताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय िने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय योगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः ओ नमो भगवते दत्तात्रेयाय िनेताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयायिनेताय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय महायोगिने अवधुताय श्रीस्वामी समर्थाय नमः